साखरवाडी पंचक्रोशीतील बालाजी ग्रुपने आयोजित केलेल्या केदारनाथ बद्रीनाथ यात्रेला तरुणांबरोबरच ज्येष्ठ नागरिकही निघाले असून या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी साखरवाडी तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष दिलीप बाबा पवार, मुस्लिम समाज संघटनेचे अध्यक्ष मंगाबाई शेख, साखरवाडीचे माजी उपसरपंच अरुणकाका गायकवाड व मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. नमस्कार. आज साखरवाडी आणि पंचक्रोशीतील तरुणांबरोबरच ज्येष्ठही केदारनाथ बद्रीनाथ यात्रेला निघालेले. आज आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. तरुणांबरोबरच ज्येष्ठांचे काय म्हणणं हे जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ 4 ते 5 ज्येष्ठही बरोबर आहेत. मी मालिक अप्पाशिवराम म्हटले. आमचा बालाजी ग्रुप आहे. आम्ही असेच 25-30 लोक बालाजीला गेलो होतो. तसेच आता केदारनाथ बद्रीनाथ 25-30 लोकांचा ग्रुप चाललेला आहे. तरी आता या आम्हाला ज्येष्ठ नागरिक म्हणतात. आता या पोरांच्या बरोबर असतील पोरासारखेच राहणार आहे. आम्हाला कसल्या प्रकारचा कंटाळा वाटला नाही. तरी आम्ही यात्रेला सगळे निघालो आहोत. आम्हाला सगळ्यांच्या शुभेच्छा असाव्यात. केदारनाथचे नियोजन फार सुंदर केलेले आहे. सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी यांच्याबरोबर सगळ्यांना तुमची उत्तम सोय केली आहे. साखरवाडी भागातून आमच्या बालाजी ग्रुप मेन प्रवीणदादा काटकर यांच्या माध्यमातून बऱ्याचशा अशा देवदर्शनाच्या बऱ्याचशा ट्रीप निघाल्या. त्यातीलच ही एक केदारनाथ दर्शन ट्रीप अतिशय उत्कृष्ट नियोजन करून शरद भोसले यांनी त्यामध्ये बरंच योगदान दिलेलं आहे. बाकीचे आमचे माणिकाप्पा आहेत, मार्तिनान आहेत, युवा तरुण मित्र आमचे बाकीचे बरेच सर्वांची नावं काय घेता येणार नाहीत, परंतु अतिशय उत्स्फूर्तपणे सर्वजण चाललेले आहेत. आणि सर्वांनी एकोप्याने एका दिलाने ह्या केलेल्या केदारनाथ यात्रेला होकार देऊन आज 3 तारखेला आम्ही जाणार आहोत. 3 तारखेला पुण्यातून एरोप्लेनने देहरादूनला उतरणार आहे. आणि तिथलं बाकीचंही नियोजन अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. लॉजिंग, बोर्डिंग आणि ट्रॅव्हलिंगचं पण खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. साखरवाडी आणि पंचक्रोशीतून बालाजी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणाला भेट देत असतो. फक्त साखरवाडीच नाही तर फलटण, काळस, मुर्टी, बारामतीच्या भागातलं काय असा बराचसा मोठा ग्रुप आहे. आणि अतिशय चांगली ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सगळी या ग्रुपमध्ये आहेत. या वर्षी आम्ही केदारनाथला जातोय. मागच्या वर्षी बालाजीला गेलो होतो. पुढच्या वर्षी जगन्नाथपुरीचं नियोजन चाललेलं आहे. ते एक चांगला स्तुप्त उपक्रम या ग्रुपच्या माध्यमातून घडतोय. याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांना शुभेच्छा. थँक्यू. तरुण तुर्कांच्या बरोबर म्हाताऱ्यांचा आर्क असतो तो आम्ही नवीन पिढी शेवटच्या वळणावर आम्ही ह्यांच्या बालाजी ग्रुपवर उपभोगतोय. आम्ही ह्याला निघालोय आता केदारनाथ आणि बद्रीनाथला निघालो. म्हणजे शेवटच्या टप्प्यातली आमची ही टूर आहे. पुढं होईल न होईल पण आज तरुण तुर्कांच्यामुळे आम्हाला ही लाभ आहे.